नमस्कार मित्रांनो, मी फिरदो शेख, महा ऑनलाईन यूट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. आपले दर्शक कॉमेंट्स करतायत, सर माझा पासवर्ड फॉरगट होत नाही. हे बघा, आता हे काही दिवसापासून ह्या वेबसाईट मध्ये जे आहे, ज्यावेळेस आपण इथं फॉरगेट पासवर्ड वरती क्लिक करायचं, तर या प्रकारे आपल्याला एक तर आधार नंबर किंवा रजिस्ट्रेशन आय डी टाकून आपल्याला हे क्लिक केल्यावरती आपल्या मोबाईलवरती जे आहे ते पासवर्ड यायचा. परंतु काही दिवसापासून हा पासवर्ड येत नाही. बहुतेक ही जी वेबसाईट आहे ती अंडर मेंटेनन्स असेल, तरी तुम्ही येथे कॉन्टॅक्ट मध्ये जाऊन त्यांना मेल करा आणि त्याच्यावरती मग काहीतरी तुम्हाला त्याचा उत्तर मिळेल. पण म्हणजे आता सध्या तरी हे जे वेबसाईट आहे त्याच्यावरती फॉरगेट पासवर्डचं काम होत नाहीये. तर पुढे पुन्हा आणखी काही वेळेनंतर ट्राय करा. नेक्स्ट क्वेरी आहे, सर मी MBA फर्स्ट इयरला आहे आणि आमच्या फॅमिलीमध्ये कुणबी नोंद सापडली आहे, पण कॉलेजमध्ये बोलताय तुला कॉन्टेन्शन भेटणार कनेक्ट म्हणजे कन्सेशन भेटणार नाही, तू कुणबी सर्टिफिकेट बनवला व्हॅलिडिटी केली तरी. हे बघा, आता तुम्ही जो ऍडमिशन घेतलेला आहे, ऍडमिशन घेताना तुमच्याकडं म्हणजे पुरावे नसतील किंवा कास्ट सर्टिफिकेट नसेल आणि तुम्ही जी ऍडमिशन घेतले ती ओपन मधूनच मग घेतली असणार किंवा AWS मधून घेतली असणार. आता AWS मधून घेतली असेल तर तुम्हाला फी कन्सेशन मिळणारच, याचा अर्थ तुम्ही ओपन मधूनच म्हणजे तुम्ही ऍडमिशन घेतलेली आहे. आता तुम्ही जी ऍडमिशन घेतलेली आहे ती ओपन कॅटेगरी कोट्यातनं घेतलेली, तर त्याच्यामुळं तुम्हाला तिथं कास्ट सर्टिफिकेट किंवा कास्ट व्हॅलिडिटीचा हा म्हणजे तिथे येणार नाही, कारण मुळातच तुम्ही जी ऍडमिशन घेतले ती ओपन कास्ट कॅटेगरीतनं तुम्ही ती सीट मध्ये ऍडमिशन घेतलेली आहे, तर तिथं तुम्हाला हे बेनिफिट्स कॉलेज देणार नाही. तर मित्रांनो, नेक्स्ट क्वेरी आहे, रेल्वेसाठी सेंट्रल कास्ट फॉर्मॅट कोणती आहे. हे बघा, रेल्वे असो किंवा सेंट्रल ज्या पोस्ट आहेत, हे बघा इथं फॉर्म फॉर सर्टिफिकेट टू बी प्रोड्यूस बाय अदर बॅकवर्ड क्लास अप्लाइंग फॉर अपॉइंटमेंट ऑफ पोस्ट अंडर गव्हर्नमेंट ऑफ इंडिया, म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट किंवा गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या अंडरमध्ये जेवढे काही पोस्ट असतात किंवा ऍडमिशन असतात महाविद्यालयाच्या, तर त्याच्यासाठी हा फॉर्मॅट म्हणजे त्यांनी दिलेला असतो या प्रकारे. आता हा झाला OBCचा, SC ST साठी तो वेगळा फॉर्मॅट आहे. तर फॉर्मॅट वेगळा असतो, आपल्या महाराष्ट्र स्टेटचा कास्ट सर्टिफिकेटचा फॉर्मॅट वेगळा आहे आणि सेंट्रल कास्ट सर्टिफिकेटचा फॉर्मॅट वेगळा आहे. आता इथं जो OBCचा जो आहे त्याच्यामध्ये जसा इथं आपल्या महाराष्ट्रामध्ये OBCमध्ये म्हणजे आपलं नॉन क्रिमी लेअर आपण एक काढावा लागतो, एक जातीचा दाखला, जातीचा दाखला एक म्हणजे परमनंट एक असतो, फक्त दरवेळेस आपल्याला नॉन क्रिमिलियर काढावं लागतो. मात्र इथं सेंट्रल मध्ये तुम्हाला हे या प्रकारे काढावं लागते आणि सेंट्रल OBC मध्ये तुम्हाला हा सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट दरवर्षी नव्याने काढावं लागतो, म्हणजे एकदा काढलं म्हणजे झालं असं नाही. कारण त्याचं कारण असं आहे का, याच्यामध्ये बघा क्लिअर लिहिलेलं आहे पर्सन्स क्रिमिलियर मेन्शन इन कॉलम, म्हणजे तो क्रिमिलियर गटामध्ये मोडत नाही. तर आता इथं इन्कमचा संबंध आला तर इन्कम ही दरवर्षी बदलत असते, तर म्हणून तुम्हाला सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट हे नव्याने द्यावं लागतं. मित्रांनो, आजच्यासाठी आपण इथंच थांबूया. धन्यवाद. जय हिंद.